दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील शिवबसव कला क्रीडा फाउंडेशनच्या वतीने आज मंद्रुप येथील सराव करणाऱ्या तायक्वांदो प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना दक्षिण सोलापूर तायक्वांदो अकॅडमीच्या सर्व खेळाडूंना टी शर्ट वाटप करण्यात आले। यावेळी शिवबसव क्रीडा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रवीण जोडमोटे, फाउंडेशनचे सदस्य प्रदीप धुळकेडे, राहुल लच्चने तसेच दक्षिण सोलापूर तायक्वांदो अकॅडमीच्या राष्ट्रीय खेळाडू तनिष्का पवार, प्रतिभा राठोड, पौर्णिमा खंदारे, सफीना शेख, यश खंदारे, अथर्व ओंबर्जे, अमन शेख व दक्षिण सोलापूर तायक्वांदो अकॅडमीचे मुख्य प्रशिक्षक शिवराज मुगळे व सर्व अकॅडमी मधील सर्व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते।